मागणी थांबत्या बायाला हातात धरून नाही देत नाही बायाला पाणी वाढायले. बायाला हातात धरून नाही देत नाही बायाला पाणी वाढायले. सेलू तालुक्यामधील नरसापूर हे गाव आहे आणि गावाला एक करपरा नदी गावा बोरकिणी आणि नरसापूर या दोन्ही गावाच्या मधून वाहत आहे. परंतु त्या नदीवर अद्यापर्यंत पूल नसल्यामुळे ग्रामस्थांचे खूप हाल होत आहेत किंवा खूप संकटांना सामोरं जावं लागत आहे. कारण स्वातंत्र्य काळापासून आजपर्यंत नदीवर पूल उभारण्यात आलेला नाही आणि अक्षरशः आज सकाळी MGM हॉस्पिटल औरंगाबाद या ठिकाणी रात्री 2 वाजता भीमराव उकंडी शेळके यांचा मृत्यू झाला आहे आणि ॲम्ब्युलन्सने नदीपर्यंत घेऊन आणण्यात आला. परंतु नदी पात्रात पाणी असल्यामुळे आणि खूप चिखल असल्यामुळे गाडी अलीकडे येत नव्हती. ती बैलगाडीतून त्यांचा मृत्यूदेह गावाकडे आणण्यात आला. परंतु नदीमध्ये चिखल असल्यामुळे गाडी नदीत फसली आणि ग्रामस्थांनी गावकऱ्यांनी ती गाडी नदीच्या बाहेर ओढून किंवा उपसून काढली आणि खूप मोठ्या संकटाचा सामना नरसापूर या गावकऱ्यांना करावा लागत आहे. काल 17 सप्टेंबर झाला मराठवाडा मुक्त संग्राम. मराठवाडा निजामातून मुक्त झाला, परंतु अद्यापर्यंत नरसापूर गाव स्वातंत्र्य नाही किंवा मुक्तता नाही. एवढीच अपेक्षा आहे की प्रशासनाने लवकरात लवकर याच्यावर काहीतरी तोडगा करून पुलाचा प्रश्न मार्गी लावा एवढी विनंती करतो. महाराष्ट्र टाइम्सचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.